नवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे। आज कळीच्या परकरची कटिंग दाखवणार आहे, जे 6 पीस येतात, 6 कळ्यांचा। उंची आहे आपली 39 त्यात 2 इंच मायनस करायचं आहे, तर आपला 37 आणि शिलाईसाठी अर्धा इंच असं 37 हाफ। आणि हे आपला पन्ना आहे ह्या कपड्याचा, 21 म्हणजे 42 पन्ना आहे। कमर आहे 36 चा 6वा भाग येतो 6 इंच, तर त्यात आपण 1 इंच प्लस करायचा, इथे मार्क करायचा। हा बंद भाग आहे, आपण घडे घातले हे तुम्ही बघू शकता, 1 2 3 4। हा आपला 6वा भाग 6 येतो 36 चा, त्या प्लस 1 इंच केलं मी 7। ह्या बाजूला आपण त्याचा अर्धा घ्यायचा म्हणजे 3.5 इंच तर मार्क करायचा आणि हा सरळ आपण ड्रेस खाली घालू शकतो तसा कळीचा परकर आहे। साडीत घालतो त्यासाठी पन्ना आपण थोडं कमी वापरतो। हा मार्क करून घ्यायचा आणि कटिंग करून घेते सरळ। ती जी बंद बाजू आहे ती ओपन करून घेऊया। इथला पण आपली कटिंग झाली आहे, ते आपले 4 पीस आणि हे 2 पीस, हे 2 पीस आपले हे इथे अखंड असतात। आता आपण शिवताना हा 1 पीस काढते, हा पीस ठेवायचा, जो बंद भाग आहे ह्यातले 2 पीस घ्यायचे। हा जो क्रॉस आहे त्याला आपण ही सरळ बाजू जोडायची न खेचता। हा जे असते ना ते नंतर कटिंग करायचं, हे एक ह्या बाजूला आणि एक दुसऱ्या बाजूला। ह्या क्रॉसला हा क्रॉसने जोडायचं, सरळ जोडायचं, हे लक्षात ठेवायचं कधी कळीचा परकर शिवताना। आता हा एक पार्ट तयार करायचा, अर्धा इंच तो जे असते तो जेव्हा आपण शिवल्यानंतर आपण त्याला शेप देणार, हा एक पार्ट तयार करायचा आणि हे दुसरा एक पार्ट तयार करायचा। आणि हे शिवल्यानंतर आपण त्याचा कमरपट्टा जेवढं तुम्हाला हवंय, म्हणजे तुम्ही 2.5 इंचाचा कमरपट्टा आणि ह्याचा जो घेर येतो त्यानुसार आपल्याला बेल्ट काढायचा आहे। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका। तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात। आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।